गुड मॉर्निंग स्टुडंट. आतापर्यंत आपण सूक्ष्म अर्थशास्त्राचे अर्थ आणि सूक्ष्म अर्थशास्त्राची संकल्पना व्याख्या, केनेथ बोल्डिंगनी कोणती व्याख्या सांगितली आणि रॅगन फिशनी कोणत्या साली 2 गटामध्ये अर्थशास्त्राची विभागणी केली हे अभ्यासलं मागच्या तासिकेमध्ये. आता आपल्याला अभ्यासायचं आहे की सूक्ष्म अर्थशास्त्राची काही मूलभूत संकल्पना आहे. त्यामध्ये पहिली आहे गरजा. ही जी संकल्पना कशी आहे, गरजांची संकल्पना कशा पद्धतीने मांडण्यात आलेली आहे किंवा अभ्यासण्यात आलेली आहे. गरजा ह्या मोजक्या शब्दामध्ये पूर्ण होतात अशी व्याख्या केली जात नाही किंवा अशी व्याख्या करणे कठीण आहे. पण अर्थशास्त्राच्या दृष्टीने समाधानाच्या अभावाची जाणीव म्हणजे गरज होय. आपल्या कुठल्याही, आपली असो किंवा कुठलीही असो, कुठलाही व्यक्ती असो, गरज ही व्यक्ती परत्वे बदलत असते. प्रत्येक व्यक्तीला गरजा ह्या अमर्यादित असतात. एक गरज संपली की दुसरी गरज ही उद्भवत असते. सर्वसाधारणपणे कोणालाही विचारलं किंवा कोणीही असंच सांगेल की गरज एक पूर्ण झाली तरी ती पुन्हा पुन्हा उद्भवत असते. एक पूर्ण झाली की त्याचबरोबर दुसरी ही गरज असते. म्हणजे मोजक्या शब्दामध्ये गरजेची व्याख्या किंवा गरजेची संकल्पना करता येत नाही. तर मग अर्थशास्त्राच्या दृष्टीने समाधानाच्या अभावाची जाणीव म्हणजे गरज होय. म्हणजे ज्या गरजेपासून आपल्याला समाधान मिळतं आणि समोरच्याला असं वाटतं की माझं ही गरज भागल्यानंतर माझं स्वतःचं समाधान झालं, त्या समाधानाची जेव्हा आपल्याला जाणीव होते तेव्हा ती गरज पूर्ण झाली असं समजायला हरकत नाही. प्रत्येक व्यक्तीवर, प्रत्येक मानवावर, प्रत्येक मनुष्यावर ते डिपेंडेंट असते की जेव्हा समोरच्याला वाटेल की माझी गरज पूर्ण झाली, त्याला त्या गरजेची जाणीव पूर्ण झाल्यासारखी होईल, तेव्हा ती गरज पूर्ण होते. एखादा तहानलेला व्यक्ती आहे, त्या व्यक्तीने जर एक घोट पाणी पिलं, पण तेवढ्या एका घोटामध्ये जर त्याला त्याची जाणीव झाली, त्याला समजलं की माझी तहानीची गरज जी आहे ही भागली, तेव्हा त्या गरजेचं समाधान होतं आणि तेव्हा ती गरज पूर्ण झाल्यासारखी वाटते. म्हणजे थोडक्यात अर्थशास्त्रीय दृष्टिकोनातून जेव्हा एखादी गरज पूर्ण होते, पण ते पूर्ण झाल्यानंतर त्या व्यक्तीला त्याची जाणीव होते, समाधान मिळते. म्हणजे कुठल्याही गरजेचं जेव्हा आपलं समाधान होते तेव्हाच ती गरज पूर्ण होते असं म्हणायला हरकत नाही किंवा असं अर्थशास्त्रीय दृष्टिकोनातून म्हटल्या जाते किंवा समजल्या जाते. कोणतीही गरज असो, गरज उद्भवणाऱ्या व्यक्तीला किंवा मानवाला जेव्हा समाधान होईल तेव्हाच ती गरज पूर्ण होईल. या जाणीवेतून, अनुभवाच्या समाधानाच्या जाणीवेतून जेव्हा ती गरज पूर्ण होते त्यालाच गरज असं म्हटल्या जाते. म्हणजे गरज उपभोगणाऱ्या व्यक्तीला ते वाटायला पाहिजे, त्याला समाधान मिळायला पाहिजे की आता ही आपली गरज पूर्ण झालेली आहे. यालाच गरज असं म्हटल्या जाईल किंवा यालाच गरजेची संकल्पना, मूलभूत संकल्पना असं म्हटल्या जाईल. आपण सूक्ष्म अर्थशास्त्राच्या मूलभूत संकल्पनामध्ये गरज याची संकल्पना अभ्यासली. आता या गरज या संकल्पनेमध्ये मानवी गरजा वाढवण्याची मुख्य 2 कारणे आहेत. मानवी गरजा कशामुळे वाढतात? लोकसंख्येची वाढती झालेली वाढ, लोकसंख्येमध्ये सातत्याने जी वाढ होत आहे ती वाढ, आणि दुसरं म्हणजे नवीन शोध, नवीन परिस्थिती, नवपरिवर्तनामुळे राहणीमानाचा दर्जा सुधारण्याची इच्छा. नवपरिवर्तनामुळे राहणीमानाचा दर्जा सुधारण्याची इच्छा आणि लोकसंख्येमध्ये झालेली वाढ हे 2 प्रमुख मुद्दे आहेत की नवीन परिवर्तन जसं होते तशी आपल्या राहणीमानाचा दर्जा हा सुधारतो, वाढतो, उंचावतो, तेव्हा आपल्या गरजा सुद्धा ह्या वाढतात. आणि सातत्याने लोकसंख्येमध्ये किंवा लोकसंख्येमध्ये झालेली वाढ जेव्हा दिसून येते तेव्हा सुद्धा आपली गरज हे वाढते. म्हणजे प्रामुख्याने जर विचार केला तर 2 मुद्दे आपल्याला याच्यामध्ये आढळून येतात की जसं जशी परिस्थिती बदलेल, जसं जसं नव्याने परिवर्तन होईल तेव्हा आपल्या राहणीमानाचा दर्जा हा उंचावतो, वाढतो, सुधारतो, तेव्हा आपल्या गरजा वाढतात. आणि लोकसंख्येमध्ये वाढ झालेली दिसून येते तेव्हा सुद्धा आपल्या गरजा वाढतात. तर याचबरोबर गरजांची काही वैशिष्ट्ये दिलेली आहेत की आता गरजांची संकल्पना म्हणजे गरजांची व्याख्या सर्वसाधारणपणे अशी आहे की अर्थशास्त्रीय दृष्टीने समाधानाच्या अभावाची जाणीव म्हणजे गरज होय. आणि याचबरोबर आपल्याला आता गरजांची वैशिष्ट्ये बघायची की गरजांची वैशिष्ट्ये कोणती कोणती आहे. गरजांची वैशिष्ट्ये जसं आपण उपयोगिता हे 12वीला चॅप्टर आहे, त्याच्यामध्ये आपण पाहतो की उपयोगिता म्हणजे काय. त्याच्यामध्ये बराचसा हा भाग आहे की मानवी गरज भागवण्याची क्षमता ज्या वस्तूमध्ये असते त्याला आपण उपयोगिता असे म्हणतो. हा 12वीचा चॅप्टर आहे की
थोडासा याच विषयाशी किंवा या गरजांच्याच विषयाशी तो निगडित आहे. जेव्हा तुम्ही 12वीच्या क्लासमध्ये जाल तेव्हा तो तुम्ही अभ्यासालच. पण आता याच्यामध्ये तुम्हाला गरजांची वैशिष्ट्ये सांगितली आहे. तर गरजांचं सर्वात पहिलं वैशिष्ट्य आहे अमर्याद, ज्या कधीही पूर्ण होऊ शकत नाहीत. प्रत्येक व्यक्तीच्या, प्रत्येक मानवाच्या, प्रत्येक मनुष्याच्या, प्रत्येक विद्यार्थ्याच्या ह्या गरजा ह्या अमर्याद असतात, असंख्य असतात, भरपूर असतात. एक गरज पूर्ण झाली की प्रत्येकाला असं वाटतं की आपली दुसरी गरज पूर्ण व्हावी. प्रामुख्याने मूलभूत गरजा ह्या अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण आणि आरोग्य ह्या आहेत. आधी 3च होत्या, परंतु परत त्यात शासनाने 2 ऍड केल्या. आरोग्य आणि शिक्षण या 2 गरजांची नव्याने त्यामध्ये भर केली. मूलभूत गरजा अन्न, वस्त्र, निवारा ह्या आहेत, पण प्रामुख्याने त्याच्यामध्ये 2 गरजांचं समावेश करण्यात आला, तो म्हणजे आरोग्य आणि शिक्षण. ह्या आपल्या 5 गरजा ह्या मूलभूत गरजांमध्ये मोडतात. पण या व्यतिरिक्त ज्या गरजा असतात ह्या गरजा आपल्या अमर्याद असतात. एक झाली की दुसरी, दुसरी झाली की तिसरी. जेव्हा जेव्हा एक पूर्ण होते तेव्हा तेव्हा आपल्याला दुसरी गरज ही उद्भवते. असंच पहिल्या गरजांचं वैशिष्ट्यांमध्ये आपल्याला अमर्याद गरजा असं सांगता येईल किंवा अमर्याद गरजा अभ्यासता येतील. आता दुसरं वैशिष्ट्य असं आहे, गरजा या पुनरावृत्तीभावी असतात. मग काही गरजा पुन्हा पुन्हा उद्भवतात. काही ज्या गरजा आहे ह्या पुन्हा पुन्हा निर्माण होतात, उद्भवतात, आणि काही गरजा ह्या प्रसंगानुरूप असतात. ज्या काही गरजा असतात त्या आपल्याला प्रसंगावरून आठवतात किंवा प्रसंगावरून त्या आपोआप उद्भवतात. जसं एखादे कर्मचारी गाडीनं जर प्रवास करत असेल किंवा गाडीने समजा जर तो त्याच्या ड्युटीला जात असेल आणि अचानकपणे त्याच्या गाडीचं टायर फुटलं, तर त्या गाडीला टायर आणण्याची गरज जी आहे मानवाची ती वेळेवर प्रसंगानुरूप उद्भवली. वेळेवर एखादी अशी गरज येते की ती ताबडतोब तेव्हाच पूर्ण करावं लागते, त्याला प्रसंगानुरूप गरज असे म्हटले जाते. आणि पुन्हा पुन्हा त्या गरजा निर्माण होते, त्याला आपल्या पुनरावृत्तीभावी गरजा असं म्हटल्या जाते. आणि नंबर 3ची गरज आहे किंवा वैशिष्ट्य आहे, गरजा ह्या वयानुसार बदलतात. बरोबर, वेगवेगळ्या गरजा व त्यांचे समाधान सुद्धा वयोपरत्वे असतात. वयानुसार जेव्हा गरजा बदलायला लागतात तर त्या गरजांचं समाधान सुद्धा वयोपरत्वे बदलत असतं. म्हणजे याच्यामध्ये सांगितलं येईल की म्हाताऱ्या आजीची जी गरज आहे ही वेगळी असेल, महिलाची जी गरज आहे ही वेगळी असेल, तरुणीची जी गरज आहे ही वेगळी असेल. तिन्ही महिलाच आहेत, पण तिन्ही महिलांची जी गरज आहे ही वेगवेगळी आहे. कामुळं, कशामुळं, तर वयापरत्वे ती गरज बदलत असते. म्हणून प्रत्येक वयानुसार वयानुरूप ती गरज असते. प्रत्येक मुलीला जे वाटतं ते आईला वाटणार नाही, आईला जे वाटतं ते आजीला वाटणार नाही. म्हणजे यामध्ये वयापरत्वे सुद्धा गरज बदलत असते आणि वयानुसार सुद्धा गरजा बदलतात. आता नंबर 4ची गरज अशी आहे की गरजा ह्या लिंगभेदानुसार बदलतात. स्त्रीची गरज ही वेगळी असेल, पुरुषाची गरज ही वेगळी असेल. म्हणजे काय की लिंगभेदानुसार किंवा प्रत्येक पुरुषाची ही वेगवेगळी आपापली स्वतंत्र अशी गरज असते. तशीच महिलांच्या गरजा काय असतात, तिला घराविषयी काय गरज असते, तर पुरुषाला ही घर कसं चालते त्यावर अवलंबून गरजा असतात. प्रत्येक व्यक्तीच्या लिंगभेदानुसार सुद्धा आपल्याला गरजा बदलताना दिसतात. त्यानंतरची 5वी गरज आहे, गरजा ह्या पसंती क्रमानुसार बदलतात. प्रत्येकाची आवड निवड, आवडीनिवडीवर डिपेंडेंट गरजा असतात. प्रत्येकाला पसंत काय येईल. 2 बहीण भाऊ आहेत, वडिलांना दोघांनाही वॉच घेऊन द्यायचं आहे. उदाहरणार्थ 2 बहीण भाऊ आहेत, वडिलांना दोघांनाही वॉच घेऊन द्यायचं आहे, परंतु मुलाची जी पसंती आहे ही मोबाईलकडे वळली आणि मुलीची जी पसंती आहे वॉचकडे वळली. म्हणजे काय झालं की या ठिकाणी 2ही मुलं एकाच कुटुंबातले आहेत, दोघांच्याही पसंतीनुसार त्यांची गरज आहे. कारण मुलगा म्हणतो की मी मोबाईल असला की मला वॉच घेण्याचं काम नाही, आणि मुलगी म्हणते की मला वॉचच घ्यायची. म्हणजे 2 बहीण भाऊ आहेत आणि त्यांची गरज ही वेगवेगळी आहे. म्हणजेच काय की पसंती त्या ठिकाणी आवडीनुसार सुद्धा गरजा बरेच वेळा असतात. दोन्ही बहिणी आहेत, एकीला चहा आवडतो, एकीला कॉफी आवडतं, त्या ठिकाणी सुद्धा पसंती आली. म्हणजे तिची गरज जी आहे ती चहा घेतल्यानंतर तिची गरज भागेल आणि एकीची गरज कॉफी घेतल्यानंतर भासेल. आई आहे, बाबा आहे, बाबांना चहा आवडतो, आईला दूध आवडतं. म्हणजे आईची जी गरज आहे ही दुधाने पूर्ण होईल आणि बाबाची जी गरज आहे ही चहाने पूर्ण होईल. प्रत्येकाच्या पसंतीनुसार ही गरज आहे ही बदलत असते. म्हणून हे 5वं वैशिष्ट्य सुद्धा महत्त्वाचं आहे.
त्यानंतर 6वं वैशिष्ट्य आहे गरजा ह्या हवामानानुसार बदलतात. बरोबर, गरज ही हवामानानुसार परिस्थितीनुसार बदलत असते. हिवाळ्यामध्ये आपल्याला गरम कपड्याची आठवण होईल आणि उन्हाळ्यामध्ये थंड पेयाची आठवण होईल. थंड कपडे, ज्या कपड्यांमुळे, कॉटनच्या कपड्यांमुळे जर गरम होत नसेल तर आपण कॉटनचे कपडे उन्हाळ्यामध्ये यूज करू. म्हणजे जे कपडे आपल्याला गरम करत नाहीत, थंड ठेवतात, अशा कपड्यांची आपण मागणी करू. आणि हिवाळ्यामध्ये गरम कपड्यांची मागणी करू. म्हणजे हवामानानुसार सुद्धा गरजा असतात. तसंच हिवाळ्यामध्ये आपण गरम पेय आहारात घेऊ आणि उन्हाळ्यामध्ये आपण हे थंड पेय आहारात घेऊ. म्हणजे हवामानानुसार सुद्धा गरजा असतात, की हवामान म्हणजे गरज जी आहे ही हवामानानुसार बदलते, पसंतीक्रमानुसार बदलते, वयानुसार बदलते. गरजा ह्या अमर्यादित आहेत, गरजा ह्या पुनरुत्तीभवी आहेत. असा प्रत्येक गरजांच्या वैशिष्ट्यांमध्ये आपल्याला सांगता येईल. त्यानंतरचं 7वं वैशिष्ट्य आहे गरजा ह्या संस्कृतीनुसार बदलतात. गरज जी आहे ही संस्कृतीनुसार, संस्कारानुसार बदलत असते. गरजांमध्ये संस्कृती दिसून यायला पाहिजे, संस्कार दिसून यायला पाहिजे. एखाद्या घरामध्ये संस्कृतीनुसार मुलं वागतात आणि दुसऱ्या घरामध्ये त्यांच्या घरातल्या वातावरणानुसार मुलं वागतात. म्हणजे गरज जी आहे ही संस्कृतीवर सुद्धा डिपेंडेंट असते. वडिलांना जर नको असला मुलांजवळ मोबाईल तर त्या मुलांना कधी मोबाईलची गरजच भासणार नाही. आणि या ठिकाणी दुसरे जे वडील आहेत ते म्हणतील की काही हरकत नाही, मोबाईल मुलांनी हाताळला तर त्यांना नवनवीन गोष्टी शिकायला मिळतील, तर त्या मुलांना मोबाईलची गरज भासेल. म्हणजे संस्कृती, संस्कार आणि विचार, रूढी परंपरानुसार सुद्धा आपल्या गरजा उद्भवत असतात किंवा तशा गरजा आपल्याला भासत असतात. तर आपल्याला एकूण गरजांमध्ये 7 वैशिष्ट्ये आपण अभ्यासले. या 7 वैशिष्ट्यांपैकी सगळ्यात पहिलं होतं आपलं अमर्यादित गरजा, लिंगभेदानुसार गरजा, वयानुसार गरजा, वयापरत्वे गरजा बदलत असतात, लिंगभेदानुसार गरजा बदलत असतात, पसंतीनुसार गरजा बदलत असतात, हवामानानुसार गरजा बदलत असतात, संस्कृती. एकूण आपण 7 गरजांची वैशिष्ट्ये अभ्यासली. मग आता या गरजांचे वर्गीकरण असतं की या गरजांच्या वर्गीकरणामध्ये आपल्याला काय सांगितलं आहे किंवा काय आहे. तर या गरजांच्या वर्गीकरणामध्ये आपल्याला गरजांचं जे वर्गीकरण आहे हे आपल्याला पुढच्या तासिकेमध्ये शिकायचं आहे किंवा अभ्यासायचं आहे. धन्यवाद.